महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री जयंत पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री प्रतीकदादा पाटील, उपाध्यक्ष माननीय श्री विजय पाटील, कार्यकारी संचालक माननीय श्री आर डी माहुली, सर्व संचालक मंडळ, सभासद, अधिकारी व कर्मचारी. मधला असेल किंवा तिथल्या आजूबाजूच्या काही गावांच्या मधला असेल त्याच्याबद्दल माझा प्रयत्न चाललेला आहे. आणि मित्रांनो, मी खोटं बोलत नाही. मी हे सगळं करत असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी थोडासा कडक असेल, परंतु काम मात्र वाजून घेतो, काम मात्र चोख करतो. त्याच्यामध्ये अनेकांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी संधी दिली, अनेकांनी त्या संधीचं सोनं केलं. मला कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना हे पण सांगायचं आहे या मेळाव्याचं लक्षामध्ये घेऊन की बाबांनो, हा सगळा बूथ मध्ये काम करणारा कार्यकर्ता आपला कणा आहे. आणि त्याच्यामुळं कधी कधी एखाद्या गावामध्ये आम्हाला तक्रार येते की दादा, तुमच्या आजूबाजूला बसणारे आम्हाला मदत करत नाही वेगवेगळ्या पद्धतीनं. ठीक आहे, प्रत्येकाचं जे काही वागणं बोलणं चालणं असतं ते सगळ्याला आवडेलच असा माझा दावा अजिबात नाही. मी देखील जशा पद्धतीनं काम करतोय त्याच्यावर सगळ्यांचा समाधानी असतील असा मी मानणारा कार्यकर्ता नाही. पण जेवढं समाधान आपल्या लोकांना देता येईल तेवढं त्या ठिकाणी द्यायचं. आणि हे सगळं करत असताना त्याच्यातून अनेक आत्ताच्या काळामध्ये प्रश्न निर्माण झाले. इथं ज्ञानेश्वर कवले आणि बाकीचे काही जिऱ्यात भागातले शौकत आणि बाकीचे इतर भरत वगैरे मला मगाशी पाहायला मिळाले. अनेक माझ्या जिरायत भागातले लोक आहेत ते जनाई सिरसा आणि पुरंदरचा अडचण आली, त्याच्यामध्ये काही जण उपोषणाला बसले, मी माझ्या परीनं त्याच्यात लक्ष घातलं. परंतु आत्ताच सुदैवाने तुमच्यामुळे मी पाचव्यांदा राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठांनी मला अर्थ आणि नियोजन खात्याची जबाबदारी दिलेली असल्यामुळं त्याच्यातून महाराष्ट्राचं भलं करत असताना आपल्याही तालुक्याला मदत व्हावी. मग आपले कोल्हापूर टाईपचे बंधारे नाझऱ्यापासून आपल्या गुंदवडीपर्यंत असतील, डोडलेवाडीपर्यंत असतील किंवा सोनगावपर्यंत असतील किंवा इकडं निरा नदीच्या वरचे बंधारे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बदल होत आहेत. काही काही ठिकाणी बंधाऱ्याचं बॅरेजमध्ये रुपांतर होत आहे, जसं आपण सोमनथळीला केलं आणि उद्धटला केलं. आज सकाळी घाडगेवाडीचा सरपंच आलं होतं की दादा, आमच्या गावामध्ये त्या बंधाऱ्याला म्हणावंचं पाणी नाही, तिथं काहीतरी व्यवस्था करा. दुष्काळी परिस्थिती, आपला तालुका दुष्काळामध्ये मोडतोय. दुष्काळ जाहीर केलेला आहे, 40 तालुके महाराष्ट्रातले दुष्काळ जाहीर केलेले, 300 तालुक्यापैकी त्याच्यातला आपला तालुका आहे. तरी आहे ते पाणी जनाईचं, शिरसाईचं, पुरंदरचं, निरा डाव्या कालव्याचं कसं देता येईल. त्याच्यातून नदीचे पण बंधाऱ्याला बऱ्याच पाण्याची कमतरता होती, ती कशी भरून काढता येईल, अशा अनेक गोष्टी. अनेकदा केशवरांचे, पुरुषोत्तमदादांचे, प्रशांतचे फोन येत असतात. मी जरी सतत बारामतीमध्ये येत नसलो तरी देखील आपले कारखाने कसे चाललेत, काय अडचण आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. लोक अपेक्षा वेगळ्या असतात. दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा बारामती बँक असेल. आता बारामती नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती नाहीये, तिथं पण लवकर निवडणुका व्हाव्यात. परंतु सुप्रीम कोर्टात मॅटर असल्यामुळं तिथला अजून जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपल्याला निवडणुका घेता येत नाही. त्याच्यावर कार्यकर्त्यांची थोडीशी एक नाराजी आहे की बाबा, आम्हाला संधी कशी मिळणार. त्यांच्यामध्ये अस्वस्थता आहे, नाराजी म्हणण्यापेक्षा अस्वस्थता आहे. आणि त्याच्यातून तो काम करण्याचा प्रयत्न करतोय, त्यालाही पुढे यायचंय, महिलेलाही पुढे यायचंय. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी पत्र दिलं, आम्ही सगळ्यांनी भेटलो, आम्ही सगळे तास दोन तास घरी गेलो. तरी सांगितलं वरिष्ठांनी आता करू करू करू, परंतु काही होईना. शेवटी 2 जुलैला आम्ही सगळ्यांनी तो निर्णय घेतला. त्या निर्णयामध्ये अनेक जण होते, परंतु नंतर काही थोडेसे मागे थांबले. तुम्ही बघा, 60-62 आम्ही आमदार सगळे मिळून आहोत, जवळपास 54-65 एक आमदार आम्ही आहोत. त्याच्यातले जवळपास 50-52 आमदार एका बाजूला आणि 13-14 आमदार एका बाजूला, तेही
तो चंद्रावर जान मला मुख्यमंत्री व्हायला सांग, ठीक आहे, हरकत नाही. मित्रांनो, होय बाबा, होय होय, त्याच्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की हे सगळं करत असताना आम्ही शेवटी जसा वरिष्ठांनी पक्ष स्थापन केला त्याच्यामध्ये संभाजी होते, तारिकांवर होते, पदमसिंह पाटील होते, विजयदादा होते, मधुकरराव पिचड होते, आपले भुजबळ साहेब होते, ते तर त्यावेळेस पक्षाचे अध्यक्ष राज्याचे होते. सगळ्यांनी प्रयत्न केला, आपण पण सगळ्यांनी जीवाचं रान केलं, घड्याळ सर्व दूरपर्यंत गेल्या 25 वर्षामध्ये पोहोचवलं, झेंडा पोहोचवला, आपल्या पक्षाची भूमिका पोहोचवली, शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या ज्या वेळेस तडफेने मांडायला पाहिजे होते ते मांडण्याचा आपण प्रयत्न त्या बाबतीमध्ये केला. दुधाचा व्यवसाय अडचणीत आला, त्यांना 5 रुपये डायरेक्ट डीबीटीवर देण्याचा निर्णय आपण घेतला. कांदा उत्पादक अडचणीत आला, त्यांना 350 रुपये द्यायचा निर्णय घेतला. 1 रुपयामध्ये पीक कर्जाचं उतरायचं, बाकी सगळे 1000 कोटी रुपये राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घालायचा निर्णय घेतला. जसं मोदी साहेबांनी 6000 रुपये वर्षाला शेतकऱ्याला द्यायचं ठरवलं, आपण 6000 भर घातली, 12000 रुपये आता वर्षाला शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळत आहेत. महिलांना एसटीमध्ये अर्धी सवलत देण्याचा निर्णय घेतला. आता मुलींच्या बद्दल तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता ठराविक घटकातल्या मुलींना ग्रॅज्युएटचं शिक्षण पूर्ण करण्याच्या करता सरकारी खर्चातनं मदत व्हायची. मात्र काही असा समाज आहे की तो सर्वसाधारणमध्ये मोडत असला तरी त्यांच्यामध्ये पण गरिबी आहे, आणि त्या गरिबाच्या पोटी जन्माला आलेलं मुलगी जर असेल आणि तिला 12वीच्या नंतर आई वडिलांना तिला मेडिकलला, इंजिनिअरिंगला, सीएला कुठं तिला जायचंय तिथं जाईल, तिथं जर तिला पैसे नसतील तर आता राज्य सरकारने निर्णय घेतलेला इथून पुढे महाराष्ट्रातल्या 8 लाखापर्यंत उत्पन्न वार्षिक 8 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या आतमध्ये 8 लाखाच्या आत त्या सगळ्या मुलींना शिक्षण मोफत राज्य सरकारने केलेलं आहे. महिलांनो, 1000 कोटींच्या पेक्षा जास्त खर्च येणार आहे, पण आमची मुलगी शिकली पाहिजे, तिचा दोष नाही, तिनं कुणाच्या पोटी जन्माला यावं. शेवटी गरिबाच्या पोटी जन्माला आलेली असली तर तिच्या बुद्धिमत्तेला, तिच्या गुणवत्तेला आपण मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, आणि अशा प्रकारचा क्रांतिकारी निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलाय. त्याच्यात मुस्लिम समाजाच्या मुली असतील, बहुजन समाजाच्या मुली असतील, ओबीसी समाजाला 50% होतं, आता त्यांनाही 100% त्याच्यात झालं, माझ्या भटक्या समाजातल्या मुली असतील त्यांनाही त्या ठिकाणी झालं. हे कशा करता करतोय की नवीन पिढी पण चांगल्या प्रकारे दर्जेदार शिक्षण घेता आलं पाहिजे. उद्या कुठल्याही आमच्या मुलीला असं वाटतं का म्हणे मला शिक्षण घ्यायचंय, परंतु तिच्या वडिलांची ऐपत होती म्हणून ती मेडिकलला गेली, माझ्या वडिलांची ऐपत नाही, मी मेरिटमध्ये नाही आले त्याच्यामुळे मला मेडिकलला जाता येत नाही, असं होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मित्रांनो, रोज मी तुमच्या समोर येऊन काही सांगू शकत नाही, कारण मलाही भरपूर व्याप असतो, ज्याचा उल्लेख मगाशी आधीच्या वक्त्यांनी केला. मला आवड आहे कामाची, मी सकाळपासून उठून लवकर कामाला लागतो, लोकांना वेळ देतो, कामं बघतो, मेळावे घेतो, वेगवेगळ्या भेटीगाठी करतो, सुखदुःखामध्ये त्यांच्या कसं आपल्याला समरस होता येईल ते त्या ठिकाणी करतो. पण हे सगळं करत असताना आम्ही इलेक्शन कमिशन पुढे गेलो की बाबा आम्ही आता भाऊसाहेब इथं हा अध्यक्ष आहे प्रदीप गारटकर, तेव्हाही होता अजित गव्हाणे, तेव्हाही होता, आताही अध्यक्ष आहे. बहुतेक महाराष्ट्रातले अध्यक्ष हे आपल्या बरोबर आले, कारण त्यांनाही समजत होतं की बाबा हे करतायत हे पक्षाच्या भल्याचं करतायत, नवीन पिढीच्या करता करतायत, कामाच्या करता करतायत. आमची बदनामी केली की म्हणले यांच्या इन्क्वायऱ्या चालल्या, त्या इन्क्वायऱ्या थांबवाव्यात म्हणून यांनी असं केलं. आता काय सगळ्यांच्याच इन्क्वायरी चालल्यात? काही काही तर फार मस्तपैकी बोलतात. माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. अरे तुम्ही कधी मंत्रीच झालं तर भ्रष्टाचाराचा आरोप होईल कसा? तुम्ही नुसतं काम हे सगळे करायचे, संघटना हे वाढवायचे, राज्याचा कारभार मी मग त्या ठिकाणी मदत करायचो, आणि त्याच्यामध्ये आम्हाला आमच्यावर काही आरोप नाही. जो काम करतो त्याच्यावरच आरोप होईल ना, जो कामच करत नाही तो बिनचूक असतो, तो कामच करत नाही कशाला चूक होईल? आता मला कार्यकर्ते सांगतात दादा रात्री
कुणी कुणी 10 वाजता चहा प्यायला चहाच्या गाड्यावर जातात. अरे म्हणलं 17 वर्षांनी आता चहा प्यायचं आठवलं का? आता मी तुमच्या गाड्यावर येऊन चहा पीत वेळ घालवलं बरं का? बारामती तालुक्याचा महाराष्ट्राचा जिल्ह्याचा विकास करण्यात वेळ घालवलं बरं? तुम्ही मला सांगा, आज देखील मळची एक अडचण होती, 3 कोटी रुपये लागत होते, ती टाकी सगळी लीक होती. एका मिनिटात अधिकाऱ्याला फोन केला आणि म्हणलं सोमवारी किंवा मंगळवारी 3 कोटी पाठवून देईन, काम करून घे. हे जे काही आहे आपल्याला काम करायचंय. मी मनी म्हणून म्हटलं मधी की कोण भावनिक होईल, कोण काय सांगेल, कोण काय सांगेल, पण त्याच्यातनं चुकीचा अर्थ काढला, म्हणजे त्याच्यातनं धवचाबा केला. पण माझा म्हणण्याचा हेतू तुम्ही लक्षात घ्या की आज आम्ही काम करतोय. तुम्ही जर वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं तर पक्ष चांगला, आम्ही सगळे चांगलो. आम्ही अध्यक्ष झालो की निवड ही बेकार, त्यांनी पक्ष चोरला. अरे चोरला? निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली, काल विधानसभेच्या अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली, आम्ही आमची बाजू मांडली. त्याच्यामध्ये प्रतोद अनिल भाईदास पाटील ज्यांनी व्हीप द्यायचा आहे तोच आमच्या बरोबर आहे. त्याच्यामध्ये असं का बदनामी करता, असं का चुकीचं सांगता? म्हणजे आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आम्हाला अध्यक्षपद मिळालं असतं, काही झालं नसतं, पक्ष माझ्या ताब्यातच आला असत. आला असताना हे का तुमच्या सख्याच्या भाव सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना? हे जे राजकारण चाललंय हे मी तुम्हाला का सांगतो, हे तुम्ही भावनिक होऊ नका. काही जण म्हणले दादा 15 वर्ष फोन नाही राहू, आता आम्हाला फोन येतोय, काय कसं चाललंय, पाणी कसं आहे? कुठलं पाणी? शेतीचं पाणी, पिकाचं पाणी, कसलं पाणी? अरे तुम्हाला असं अक्षरशः काय काय आम्ही तुमच्या करता केलं आणि तुम्ही आज सगळं विसरून जाताय, हे बरोबर नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही मी मगाशी सांगितलं की आज नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान करण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी महायुती केलेली आहे. त्याच्यामध्ये मी आपल्याला अजून एक गोष्ट सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी तुमचा आमदार आहे, मी तुमच्या समोर बोलतोय. मी का अधिकारवाणीनं बोलतोय? कारण मी सरकारचा एक हिस्सा आहे. आताही काही कामं दिली मला, मी हनुमान पाटलांच्याकडे दिली. काल मला सावळचे काही लोक भेटायला प्रवीण वगैरे आले होते, त्यांनी मला सांगितलं की दादा इथं जरा हे ही कामं करायची, ताबडतोब सकाळी अधिकारी पाठवले, म्हणलं ते रस्त्याची मोजमाप करा, फक्त लोकांनी विरोध करू नका. कामं करताच आपण आहे ना, तुम्ही आजूबाजूच्या कोणत्याही तालुक्यामध्ये जावा, आपला दावा आहे. बारामती तालुक्यामध्ये जेवढी कामं चाललेली आहेत तेवढी कामं इतर कुठल्या तालुक्यात तेवढी दर्जेदार चाललेली आहेत मला सांगा. आज कुठल्याही भागात तुम्ही नदीकडे जावा, तुम्ही कॅनॉलकडे जावा, तुम्ही कुठल्याही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पाण्याचे प्रश्न असतील. तुम्हाला मी सांगतो, आपल्या इथं बारामतीमध्ये आता 704 कोटीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची कामं चालली आहेत, 704 कोटीची, आणि त्याच्यात ग्रामीणमध्ये, शहरातलं तर वेगळंच, ते काहीतरी 200 कोटी काहीतरीच आहे, हा जवळपास 300 कोटीच्या दरम्यान. म्हणजे आज ही करोडो रुपयाची कामं आज बारामती सुरक्षित आपल्याला वाटते. मी अधिकाऱ्यांना सांगतो की बाबा कुणाचाही मुलायजा ठेवू नका, प्रत्येकाला ही बारामती आपली आहे आणि भेदभाव न करता सगळ्यांना मदत झाली पाहिजे आणि हे सगळं आपण करतोय. मी का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार खासदारकीचा उभा करणार आहे? कारण थांब जरा दमाने आधी महायुतीमध्ये कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळतात ते बघू दे ना, ती जागा मिळाली तर मी करणारच आहे. सतीशराव काळजी करू नका. तर त्यामध्ये मी आपल्याला सांगत होतो की केंद्रातला पण आपला प्रतिनिधी केंद्रात जाणारा, केंद्रात ज्याचं सरकार आहे त्या विचाराचा खासदार आपला गेला तर आपलं अर्धवट राहिलेलं बारामती फलटण रेल्वेचं काम मार्गी लागेल. अजून आपली बरीचशी भाजप पुणे नाशिक
जे रेल्वेचं काम आहे ते आपलं त्या ठिकाणी मार्गी लागेल, केंद्रातल्या प्रचंड मोठ्या मोठ्या योजना असतील ते आपल्याला आणता येतील। उद्या आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना, आता नरेंद्र मोदी साहेबांची आणि अमित शाह साहेबांची ओळख झाली, पूर्वी आमची ओळख व्हायची नाही, आम्ही मागे राहायचो, कारण वरिष्ठांना मान दिला पाहिजे। परंतु आता कधी पण आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्यांना नमस्कार करतो ते आपल्याला नावाने ओळखतात। त्याच्यामध्ये उद्या मी त्यांना सांगेन की साहेब आता तुम्हाला पाठिंबा देणारा खासदार आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघातून आणला, हे काम आमच्याकरता झालं पाहिजे, त्याच्यामध्ये झालं पाहिजे, तर ते करणार ना सत्ताधारी। जसं आज माझ्याकडे आमदार येतात, शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांच्याकडचे आमदार येतात, भाजपचे आमदार येतात, राष्ट्रवादीचे आमदार येतात, किंवा अपक्ष देवेंद्र भुयार असतील, संजय मामा असेल, ते येतात, आपण त्यांना मदत करतो। मी तर इतर पण लोकांना करतो, मी काही विकास कामामध्ये फार भेदभाव करणारा कार्यकर्ता नाहीये, आणि त्याच्यातून ही सगळी कामं व्हावी, त्याच्यामुळे आपण कुठलाही पक्ष चोरलेले भरलेलं नाहीये। आपण ज्या पक्षात पूर्वीपासून होतो तोच, कालही आम्ही राष्ट्रवादीत होतो, आजही आम्ही राष्ट्रवादीत आहोत, आणि उद्याही आम्ही राष्ट्रवादीतच राहणार आहोत। त्याच्यामुळं कारण नसताना काहीतरी एक भावनिक मुद्दा करण्याचा प्रयत्न करतात किंवा हे असं झालं तसं झालं असं नाही। आपल्याला आपल्या बारामतीचा विकासच करायचा आहे, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, आपल्याला जगामध्ये भारताचा नावलौकिक वाढवायचा आहे। त्याच्यामध्ये जसं आज देशा जगामध्ये आपली 5 नंबरला अर्थव्यवस्था आलेली आहे, ती पहिल्या 3 मध्ये आपल्याला आणायची, 2028 साली आपल्याला $5 ट्रिलियन पर्यंत जायचंय, त्यावेळेस महाराष्ट्राला $1 ट्रिलियन पर्यंत आपल्याला आणायचंय। मोठे मोठे गुंतवणूक उद्योजक, परदेशी गुंतवणूक, परराज्यातली गुंतवणूक हे होण्याच्या करता जे इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर ह्या सगळ्या भागामध्ये, भोरवेल्ला, मुळशी या भागामध्ये निर्माण करायचंय, आणि तेवढी आपली क्षमता आहे, तेवढी आपली ताकद आहे, तेवढा आपला आवाक आहे, तेवढं वरवर आपण राजकारण करत नाही, नुसत्या सेल्फी काढत आपण फिरत नाही, आपण त्याच्या संदर्भामध्ये कामच करून त्या बाबतीमध्ये दाखवतो। आज जी काही कामं चालली, मी तर नेहमी तुम्हाला म्हणत असतो, कधी काही काही कामं आपली रेंगाळलीत काही अडचणीमुळं, जसं जुन्या भाजी मंडईचं काम रेंगाळलं, परंतु आता त्याला गती आलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी कामं आहेत। आता काही काहींना बाईट घेतात, आपल्यातले काही कार्यकर्ते बाईट द्यायला घाबरतात, तर परवा मी एक बाईट बघितली, काळूराम चौधरी आहे ना, त्याची बाईट घेतली। आता काळूराम चौधरीचे हयात मला विरोध करण्यातच गेली की नाही, त्यानं सांगितलं अजित पवारच्या बरोबर कॉन्ट्रॅक्टर असतात, मलई खाणारे असतात, आता ही काही मलई खाणारी आहेत, ही माझी नाहीये। आणि मी सकाळी तिथं जाताना ज्या साईटवर जाईल, उद्या आता हे झगड्यांचं कार्यालय, उद्याच्याला हे कार्यालयाचं बांधकाम जो कॉन्ट्रॅक्टर करणार, मी अधिकाऱ्यांना सांगणार ना त्याला हजर ठेवा तिथं, नाही तर मी अधिकाऱ्यांना बोलून काय उपयोग आहे, त्यांनी पण ऐकलं पाहिजे अजित पवारचं काय म्हणणं आहे। जे काही कॅनॉनचे काम बघताना जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो तिथं पाहिजे। काही जर म्हणतात अजित पवारला कॉन्ट्रॅक्टर लागतात, अरे काम करून घ्यायला कॉन्ट्रॅक्टर लागतात, दुसऱ्या कुठल्या गोष्टीला कॉन्ट्रॅक्टर लागत नाही। दुसऱ्या गोष्टीला कॉन्ट्रॅक्टर ज्याला लागतात ते डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवतात आणि फिक्सिंग करून टाकतात। मी तर लोकांच्या समोर त्या कॉन्ट्रॅक्टरला नेतो आणि काम करून घेतो। मी आज देखील रिमांड होमच्या इथं, तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा, ते काम माझं खराब मला दिसलं, मी म्हटलं अजिबात नाही, मी अधिकाऱ्याचं ऐकणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरचं ऐकणार नाही, ह्याला काळ्या यादीमध्ये टाकेल। आपण काम झालं पाहिजे, उद्या तुम्हालाही फिरत असताना पाहत असताना एक आवडलं पाहिजे की खरंच काम हे केलेलं आहे, जीव ओतून काम केलंय, ती आपली भूमिका आहे। याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी केला पाहिजे। आणि माझं तुम्हाला सांगणं आहे की मनात कोणताही संभ्रम हा अजिबात तुमच्या ठिकाणी राहता कामा नये। त्यामध्ये अजून पण काहींना नाही नाही ही एकच होतील राव, हे आपल्यालाच बनवतायत का काय कुणाला माहिती, तसं काही नाही। आता क्लिअर आम्ही सांगून पण ऐकलं जात नाही। मी बारामतीकरांनो दुसरं एक सांगतो, आता घरातले वरिष्ठ ते एकमेव आहेत,
दुसरे म्हणजे आहेत परंतु ते पुण्यात असतात त्याच्यामुळे मी आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील एक मिनिट मला एवढंच सांगायचं आहे बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले हे सगळे माझ्या बरोबर आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे पण एवढं इतरांच्या करता करू जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा थांबला बाबा आता मला सांगायचंय की अवघ्या काही दिवसात मित्रांनो अवघ्या काही दिवसामध्ये लोकसभेची निवडणूक जाहीर होईल माझा अंदाज आहे साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ती निवड म्हणजे आचारसंहिता लागू डिक्लेअर केली जाईल मी 2 मार्चला पुणे विभागाचा नमो रोजगार मेळावा हा 5 जिल्ह्याचा बारामतीमध्ये ठेवलेला आहे तर सकाळी 9 ते संध्याकाळपर्यंत तो मेळावा चालणार आहे त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्या त्या कंपन्यांमध्ये आपल्या मुलांना मुलींना पश्चिम महाराष्ट्रातल्या कसं तिथं काम मिळेल हा आपला तिथं प्रयत्न आहे आणि त्याच्यात माझ्या तालुक्यांनी कुठं मागं राहू नये इंदापूर तालुक्यांनी कुठं मागं राहू नये दौंड तालुक्यांनी कुठं मागं राहू नये फलटण असेल तिकडं पुरंदर असेल ह्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात 6 ठिकाणी तशा प्रकारचे विभागीय मेळावे घेतोय मी उशीर होतोय म्हणून मी 2 तारखेला आपल्या इथं तो घेतलेलाय आणि त्याला 5-5 कोटी रुपये राज्य सरकारने बजेटमध्ये तरतूद केलेली आहे ते सोमनाथराव ते छोटं काम आहे माझ्या दृष्टीनं मी करून देतो तुमचे टाकलेल्या निर्मळ जे दूध घातलेलं आहे त्याचे 5 रुपयाप्रमाणे शेतकऱ्याला पैसे मिळतील हा माझा शब्द आहे त्याच्यामुळं आणि त्याचा आचारसंहितेचा संबंध नाही कारण आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी ते डिक्लेअर केलेलं आहे तरतूद केलेली आहे त्याच्यावर तसं काही काळजी करू नका एक अरे थांबा रे बाबा मला एक सांगायचंय त्याच्यामुळं आज काय झालंय इतक्या आधी आपण नेहमीच सगळ्यांनी मिळून आपले बूथ वाईज कमिट्या व्यवस्थित केलेल्या आहेत तो डाटा सगळा राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये होता आता त्या डाटाचे नंबर घेऊन सगळ्यांना तुम्हाला संपर्क साधले जात आहे आपल्या विरोधी पक्षाच्याकडनं आणि त्यामध्ये माझी तुम्हाला विनंती आहे मला इतकं काम आहे महाराष्ट्राचं आहे पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आहे बारामतीचं आहे मला काही रोज तुम्हाला फोन करता येणार नाही काहींना आता दिसायला लागलंय की बाबा हे काही साधं सुधं काम नाहीये काही काही वेळेस काही जण सांगतील की बाबा वर आम्हाला द्या खालची निवडणूक येईल त्यावेळेस त्यांना द्या मी मागेही व्यापाऱ्यांच्या निवडणुकी व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात सांगितलं वर पण मी आज देश पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवतोय उद्याच्याला मला जर माझ्या विचाराच्या उमेदवाराला काही डाग लागला तर राज्याच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल देशाच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल अरे मी सांगतो रे त्यामुळं बूथ मध्ये काम करणाऱ्यांनी
सगळ्या महिला सदस्य पुरुष सदस्य युवक सदस्य सगळ्यांना माझी विनंती आहे जे आपल्या संस्थांचे पदाधिकारी आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी बाहेर पडलं पाहिजे त्यांचे पावणे रावळे काय असतील त्यांना भेटून समजावून सांगून आपल्याला उद्याच्या काळामध्ये देशात एनडीएचं सरकार आणायचं आणि त्या सरकारच्या माध्यमातून आपल्या लोकसभा मतदारसंघाचा आपल्या महाराष्ट्राचा हा विकास करून घ्यायचा आहे कायापालट करून घ्यायचा आहे त्याकरता नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषण केल्यावर प्रश्न सुटत नाही पार्लमेंटमध्ये भाषण करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषण करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती आज सकाळी पण मी जातो त्यावेळेस मला अनेक आया बहिणी त्या ठिकाणी शुभेच्छा देत असतात पुरुष मंडळी शुभेच्छा देत असतात त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही मी ऐकून घेत असतो आजच काहींनी काही तक्रार केली तर मी लगेच अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य ते करून टाका आज माझ्या तांदुळवाडीची लोक आली होती त्यांचा तिथं काहीतरी प्रॉब्लेम आला होता तांदुळवाडीचीच होती ना तिथं काही प्रॉब्लेम आला होता त्याच्यात माझं नाव सांगितलं की दादांनी पत्र दिलं आणि त्याच्यावर इथं आता दोन रस्ते होणार आहेत मी ते बघितलं ते तिथल्या स्थानिकांच्यावर अन्यायकारक होतं मी ताबडतोब सांगितले अजिबात करायचं नाही कुणाला त्रास होईल अशा पद्धतीचं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही मित्रांनो मी पुन्हा तुम्हाला दाव्याने सांगेन तुमची साथ आहे तुमची साथ आहे तुमचा पाठिंबा आहे तुमची एकजूट आहे तोपर्यंत माझं काम अशाच तडफेने चालत राहील तुम्ही त्याच्याबद्दल काळजीच करू नका पण काही काही गावामध्ये दोन ग्रुप असतात मी इतके दिवस दोन ग्रुप असले तरी ज्याचा सरपंच होईल त्याला मदत करायचो त्याच्या विचाराचा ग्रामसेवक द्यायचो सोसायटी ज्याची येईल त्याच्या विचाराचा सचिव त्या ठिकाणी चंद्रराव मी द्यायचो किंवा कुणी पण असं असेल तर बाबा काम करताना सभापती असेल तर सभापतीच्या विचाराचा व्हिडिओ द्यायचो का तर कामं झाली पाहिजे कामं करणं हे महत्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं काम चाललेलं आहे मी पुन्हा सांगतो की काही काही जण थोडस भावनिक करण्याचा प्रयत्न करतील भावनिकनी रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही भावनिक होऊन काम होत नाही काम तडफेनीच करावी लागतात जोरकसपणे करावी लागतात ही गोष्ट आपण सगळेजण लक्षामध्ये घ्या त्याच्यामध्ये अनेक ब्रिजेसचे पण कामं चाललीत अनेक कामं चालली तुम्ही सगळेजण बघताय आणि उद्याच्याला वोटन अकाउंट झाल्यावर साधारण जुलैमध्ये मी बहुतेक बजेट मांडेन त्यावेळेस पण बजेटमध्ये आपल्या जिल्ह्याला चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राला देत असताना इथंही निधी देण्याचं काम करीन जिल्ह्याला येईन तालुक्याला मित्रांनो डीपीसी तुम्हाला आश्चर्य वाटेल तुम्ही मला पहिला आमदार केलं त्यावेळेस आपली डीपीसी होती 40 कोटीची अख्ख्या जिल्ह्याचं बजेट होतं 40 कोटी प्रदीप गारडकर आताच्या काळामध्ये आमची डीपीसीचा आकडा गेलाय 1260 कोटी 1260 कोटी म्हणजे जिथं जिथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची विकासाची कामं करण्याच्या करता निधी देता येईल ते निधी देण्याचं आता 25-15 पण लवकरच मी करतोय माझी एवढीच तुम्हाला विनंती कामं दर्जेदार झाली पाहिजे तुम्हालाही समाधान वाटलं पाहिजे की नाही हे काम आपण सरपंच असताना आपण उपसरपंच असताना झालं काम चांगलं झालंय अशा पद्धतीनं तुमचा सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे मी मगाशी तुम्हाला सांगितलं की बूथचा मेळावा घेण्यामागचं कारण की ही निवडणूक आपल्यासाठी अत्यंत महत्वाची अशा प्रकारची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येकाला पूर्ण ताकदीनं उतरायचंय त्यात बूथ कमिटीचं काम हे बाबांनो अत्यंत महत्वाचं असणार आहे अत्यंत महत्वाचं माझी तर सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगायचं की जी बूथ कमिटी असेल त्यांचे प्रत्येकाचे मोबाईल नंबर असले पाहिजेत आणि ज्याला जमणार नाही त्यांनी सांगितलं तरी चालेल की दादा आम्हाला जमत नाही आम्ही अमुक पद्धतीनं काम करणार आहे माझा काही त्यांना आग्रह नाहीये मी विनंती करणार शेवटी प्रत्येक जण स्वतंत्र विचाराचा आहे
बाबासाहेब आंबेडकरांनीच घटनेच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना संविधानाच्या माध्यमातून तो अधिकार दिलेला आहे। त्याच्यामुळे आपल्याला फार जागरूकतेने हे काम करावं लागणार आहे आणि आपला बूथवाला जो सदस्य आहे जी तुमची कमिटी आहे त्याच्या डोळ्यात तेल घालून तुम्हाला पण काम करायचं आहे। ज्या पद्धतीने तुम्ही मागच्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मतांनी मला निवडून दिलं त्याच प्रकारे या लोकसभेमध्ये देखील आपला उमेदवार जो अधिकृत आहे त्याला तेवढ्याच विक्रमी मतांनी आपण बारामतीतनं लीड त्या ठिकाणी दिलं पाहिजे। मी इंदापूरचं दौंडचं बोरवेला मुळशी खडकवासला पुरंदर तिथं जाऊन मला तिथं काय भूमिका मांडायची ती मांडीन, परंतु या बूथ कमिट्यांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडायची आहे। त्यात कोणत्याही प्रकारची कसूर चालणार नाही, आजपासून नाही तर आतापासूनच तुम्ही सगळ्यांनी तुमच्या बूथ मध्ये साधारण किती मतदार आहेत त्याच्यामध्ये 40-40 50-50 मतदार एकेका बूथ मधल्या सदस्याला द्यायचं आणि त्याला सांगायचं की ह्याच्यावर लक्ष ठेवायचं काम तुम्ही त्या बाबतीमध्ये करा आणि तशा पद्धतीने ते काम तो करत राहील। 50 प्रमुख देखील नेमायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक गाव निहाय वॉर्ड निहाय मतदार याद्या तयार करायच्या। आता आपल्याला पक्षामुळे मतदार यादी त्यास मिळेलच, त्या मतदार याद्यांमुळे प्रत्येकाला प्रत्येक पानाला एक 50 प्रमुख हा नेमला गेला पाहिजे। त्या 50 प्रमुखावर त्या पानावर असलेल्या मतदारांच्या पर्यंत पोहोचण्याची आणि आपल्या पक्षाची भूमिका त्यांच्या समोर मांडायची, त्या प्रत्येक मतदाराला मतदान केंद्र आणण्याची जबाबदारी ही देखील आपण घेणार आहोत। हे काम आपण आजपासूनच केलं पाहिजे, कुठल्याही पद्धतीने गाफील राहू नका अशी माझी विनंती आहे। प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करा। हे करत असताना घटक पक्ष आपल्या बरोबर आहे, भाजप हा आपला घटक पक्ष आहे, शिवसेना शिंदे साहेबांची हा आपला घटक पक्ष आहे, आरपीआय आठवले साहेबांचा हा आपला घटक पक्ष आहे। त्याच्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी अजून निवडणुकीपर्यंत जाहीर होईपर्यंत इतर पण काही राजकीय पक्ष एनडीए मध्ये आले तर त्याची माहिती मी तुम्हाला दिलच, पण ह्या सगळ्या घटक पक्षांना देखील आपल्याला विश्वासात घ्यायचंय। त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत त्यांना आपल्याला काहीतरी वेगळी वागणूक दिली जाते अशा प्रकारची भावना तिथं होता कामा नये। जे बूथ प्रमुख आहेत जे 50 प्रमुख आहेत त्यांनी सर्वांनी आपापल्या घरातल्यांशी आणि आपल्या नातेवाईकांशी आपल्या मित्रमंडळींशी सुद्धा सतत बोलत राहिलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत पक्षाची भूमिका आपला उमेदवार पोहोचवतो का काय ते पाहिलं पाहिजे। उमेदवार लोकसभेचा प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही। मी 91 साली तुमचा खासदारकीचा उमेदवार होतो, त्यावेळेस मला 3-4 दिवस एकेका मतदारसंघात द्यावे लागलेले होते, ती पण दुर्दैवाने राजूजींचं दुःखद निधन झाल्यामुळं मला 1 महिना जास्त मिळाला, नाहीतर ते फार कमी दिवस मिळत असतात। त्याच्यावर कमीत कमी दिवसात आम्ही उमेदवाराच्या वतीनं आलोय अशा प्रकारची भावना ही तुम्ही मतदाराला सांगितली पाहिजे। आणि तुम्ही बेलाशक सांगा की माग जे खासदार निवडून गेलेले आतापर्यंत 3-4 वेळेला त्यापेक्षा ह्यावेळेसचा निवडून जाणारा खासदार हा तुमची विकासाची कामं जास्त करेल, हा अजित पवारचा शब्द आहे, मला हा अजित पवारचा शब्द आहे, माझा शब्दाचा वापर करा। कारण उद्याच्याला ते म्हणतील आता कसं पहिल्यांदाच ते निवडून जात आहेत, मग कसं त्यांना म्हणाव, ते जरी पहिल्यांदा निवडून जात असले तरी बाकीचे आजूबाजूचे त्यांची लोक 6-7 वेळाला निवडून गेलेले आहेत, त्याच्यावर काही काळजी करू नका अशा पद्धतीनं बेलाशक सांगा। कुणी त्याच्यामध्ये आणखीन काही वेगळं विचारण्याचा प्रयत्न केला, काही काही जण सोशल मीडियावर पण वेगळी त्याच्यामध्ये हे टाकतात, पोस्ट टाकतात आणि तशा प्रकारची पोस्ट आली पण आपले पण लोक जरा भावनिक होतात, तसं होऊन देऊ नका। आपल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा केवळ एक पक्ष नाहीये तर तो एक विचार आहे, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या समृद्धीचा देशाच्या परिवर्तनाचा महत्वाचं म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा विचार करणारा पक्ष आहे। घड्याळ तेच वेळ नवी हे मात्र आपण कदापि विसरता कामा नये। त्याच्यामुळं हे सगळं गोष्ट
आपण मतदारांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि आपण अनेक काम म्हणजे इतकी काम केलेली आहेत ते सहज तुम्हाला उजरती सांगतो ते डिटेल मध्ये सांगत बसत नाही। रस्त्यांची काम मोठ्या प्रमाणात चाललीत, पालखी मार्गाचं काम आपलं मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे, त्याच्यामध्ये पोलीस विभागाची सुप्याला माळेगावला पोलीस ठाण्यांच्या इमारती कशा आपण बांधल्यात, तिथं तारा टॉकीज मध्ये 200 पोलिसांची राहण्याची व्यवस्था कशी आपण केलेली आहे, ट्रॅफिकचा पण एक व्यवस्था नीट होण्याच्या करता तिथेही आपण 350 कॅमेरे बसवण्याचं काम आता सीसीटीव्ही कॅमेरे हातामध्ये घेणार आहोत। बाबूजी नाईकवाड्याचं सुशोभीकरणाचं काम आपलं अंतिम टप्प्यामध्ये, करा नदीचं सुशोभीकरणाचं काम 60% झालेलं आहे, 40% आता मेढेपर्यंत असं चाललेलं आहे। निराडाळा कालव्याचं सुशोभीकरण केलेलं आहे, 3 हत्ती चौकात सिटी सेंटर हा डेव्हलप करायचं काम आपलं चाललेलं आहे। कनेरीला वन उद्यान आणि शिवसृष्टी ह्याचंही काम आपलं चाललेलं आहे। बारामतीच्या नवीन बस स्थानकाचा मगाशीच तुम्ही उल्लेख केला, बारामती फलटण रेल्वे मार्गाला पण जवळपास आम्ही 1100 कोटी रुपये भूसंपादनाच्या करता दिलेले आहेत, म्हणजे संत तुकाराम महाराज पालखी मार्ग आणि बारामती फलटण रेल्वे मार्ग ह्याचं काम चालू असताना भूसंपादनाला 1100 कोटी। मित्रांनो, या 1100 कोटीला इन्कम टॅक्स नाही, हे फार महत्वाचं आहे, त्याच्यावर ते पैसे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण गुंतवा, तुमच्या पुढच्या पिढीच्या करता देखील ठेवा। शासकीय मेडिकल कॉलेजच्या बद्दल काल का परवाच कॅबिनेट होती, मी तुमच्या करता एक नर्सिंग पण कॉलेज मंजूर केलंय, म्हणजे नर्सेस तयार करण्याचं, नर्सेस शिकवण्याचं, म्हणजे आपल्याकडे होतच, परंतु अजून एक, कारण नर्सेसची संख्या आता मोठ्या प्रमाणावर डिमांड होतीये, तेही काम आपण केलेलं आहे। त्याच्यामध्ये आयुर्वेदिक कॉलेजचं काम मोठं चालू आहे, मला वाटतं आयुर्वेदिक कॉलेज केशवराव तुमच्याकडे भरतंय, बाळासाहेब असतानाच त्यांनी तिकडची जागा दिलेली आहे, त्याही पद्धतीचं काम चाललेलं आहे। जिरायत भागाचा पाणी प्रश्न सोडवण्याच्या करता देखील हे सगळे जिरायत भागातले शिष्टमंडळ आलं होतं आणि त्यांनी बघितली की मी मीटिंग कशी केली, अक्षरशः तिथल्या तिथं एक एक गोष्टी, हे असं हे काम तुमचं हे अशा पद्धतीनं इतक्या झटपट आपण निर्णय घेतले। त्याच्यामध्ये आता इथनं पुढं आपण जदाई शिरसाईचं सोलर पॅनलच पुरुषोत्तम दादा आता बसवतोय, त्याच्यावर ते बसवल्यावर मग मी मात्र सोमेश्वरला विनंती करणार आहे की आता लाईट बिल नाहीये, तर त्याचं नियोजन काय होतं, पाटबंधारे खात्याला नियोजन माणसं कमी असल्यामुळे नीट करता येत नाही, तर आपली यंत्रणा आहे, तुमच्याही कार्यक्षेत्रामध्ये पुरंदर आहे, तुमच्याही कार्यक्षेत्रामध्ये आमच्या पुरंदर उपसा सिंचन योजनेचं सगळं कार्यक्षेत्र आहे, त्यामुळं तिथं आपण तशा पद्धतीनं करू आणि मग मी केशवराव वगैरेंशी बोलून जनाईचं आणि सिरसाईचं काय करायचं ते त्या ठिकाणी ठरवीन। समजा जनाईची जबाबदारी किंवा माळेगाव कारखान्याने घेतली, लाईट बिल नाही, फक्त नियोजन पाणी वगैरे व्यवस्थित ते करायचं, तर मग वीर धवलला सांगून दौंड कारखान्याला आपण शिरसाईची व्यवस्था करायला सांगू, म्हणजे मागं काय झालं मी कबूल केलं होतं, जिरायत भागामध्ये काही जिरायत भागातल्या लोकांना आठवत असेल, पण लाईट बिलच एवढं आल्यावर ते जरा थोडेसे म्हणले की दादा हे आम्हाला जरा भुर्दंड आहे, मग माझ्याही लक्षात आलं खरं तर ह्या लोकांनी मागणी करायच्या आधीच मी ठरवलेलं होतं की यंदाच्या वर्षी आपण काही ट्रायल बेसवर उपसा सिंचन योजना ह्या सोलर पॅनलवर त्या ठिकाणी घ्यायच्या, सोलर एनर्जीवर घ्यायच्या आणि त्या पद्धतीनं आपण करतोय आणि पुढं ते झालं तर तुम्हालाही थोडं बहुत उसाचं क्षेत्र वाढेल आणि ह्याचंही भलं होईल। ह्याही पद्धतीचं ऐका, ह्याच्यामध्ये हा जिंती आणि कोराळेखुरचा पूल, हा मला बारामतीमध्ये पुलांची संख्या वाढल्यामुळं तो फलटणच्या हद्दीमध्ये, म्हणजे सातारा अधीक्षक अभियंत्याच्या अंडर रामराजेने आम्ही टाकलेला आहे, तर मी त्यांना सांगितलं की आता सगळ्यांचं ऐकत न बघता भौगोलिकदृष्ट्या नीट ऐकाय, भौगोलिकदृष्ट्या जे योग्य असेल, म्हणजे जिंतीवरून इकडं आपल्याकडे येताना तो सरळ पण असं वेडावाकडा पण झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांना करायला सांगितलं। मी अधीक्षक अभियंता पण इथं होते, त्यांनी पण तिकडच्या अधीक्षक अभियंत्याशी बोलले
आणि सुदैवाने चीफ इंजिनियर दोन्हीचा एकच आहे अतुल चव्हाण आपला आणि तिकडचा। मी अतुलला पण सांगितलं की अतुल याच्यामध्ये दोन जण दोन ग्रुप इथं करा करतायत, ह्याच्यातच आपला वेळ झालेला आहे आणि तिथं तर आपल्या फलटण बारामतीकरांना अतिशय जसं लाट्याचा पूल आपण चांगला केला तशा पद्धतीने ह्याही पुलाची गरज आहे, तर हे मी सांगितलेलं आहे। इतर पण आज आत्ता खूप निवेदन आली, त्याच्यातल्या काही निवेदनांचं मी निपटारा केलेला आहे जे इथल्या इथं होण्यासारखी आहे ती, आणि काहीचं मात्र मी मुंबईला किंवा पुण्याला त्या बाबतीमध्ये घेऊन जातोय। मी आपल्याला दुसरं एक सांगतोय की मी आतापर्यंत जेवढ्या बारामतीतनं निवडणुका लढवलेल्या आहेत राजकारणात आल्यानंतर त्या प्रत्येक निवडणूक ही कधीच माझ्या एकट्याची निवडणूक झाली नाही। अनेकदा मी फॉर्म भरून जायचो आणि शेवटच्या सभेला यायचो आणि तुम्ही सगळेजण काम करायचा। माझ्या असंख्य जीवाभावाच्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर ही निवडणूक तुम्ही केली आणि आज मला या पदापर्यंत तुम्ही पोहोचवलेला आहे, त्यामुळे आज मी जो काही आहे तो तुम्हा सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांच्यामुळे आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही काम केलंय त्या कामामुळं मी आज उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेलो आहे आणि राज्यात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलोय। उद्या मलाही सभागृहामध्ये जाताना अक्षरशः माझे आता कॉलरच नाहीये कॉलर एकदम ताट आपली असते की बाबा माझा बारामतीकर माझ्या पाठीशी किती मजबूतीने उभा आहे माझी, आणि त्याच्यामुळे ही निवडणूक कधी माझी एकट्याची झाली नाही, ती कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांनी स्वतःची केली आणि जीव तोडून काम केलं। त्याच पद्धतीनं आपल्याला याही वेळेस काम करायचंय आणि मला जाणीव आहे तुम्ही मला कुठेही अंतर त्या ठिकाणी देणार नाही। त्याच्यामध्ये उमेदवार कोण असेल हे लवकरच तुम्हाला काही दिवसात कळेल, परंतु जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार म्हणजे मी व्यापारी मेळाव्यात पण सांगितलं तो उमेदवार हा अजित पवारच उमेदवार आहे समजून तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे, कारण मला आता संपूर्ण राज्यात फिरावं लागणार आहे। मी वेळ देईन परंतु आपल्या ज्या जागा आहेत तिथंही मला वेळ द्यावा लागणार आहे। ज्या जागा महायुतीच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाटून येतील आणि त्याच्यामुळं माझे तिकडेही दौरे चालतील। आता मी उद्या रायगडला आहे, परवा नव्या मुंबईत आहे, तेरवा शिवनेरीला आहे, त्याच्यानंतर 20 तारखेला एक दिवसाचं अधिवेशन हे आरक्षणाच्या संदर्भामध्ये कायदा करण्याच्या करता आपण बोलवलेलं आहे ते 20 तारखेला आहे, तो कायदा त्याच्यामध्ये केला जाईल आणि बरेच दिवसाच्या मागे पहिल्यांदा दिलं होतं ते टिकलं नाही, दुसऱ्यांदा दिलं टिकलं नाही, म्हणून ते मागास आयोगाने कालच अहवाल नाही आज सकाळी मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता पण म्हणलं आज आता मी मेळावा वगैरे घेतलेला आहे, पुन्हा बातम्या वेगळ्याच चालतात, दादा निघून गेले, दादा नॉट रिचेबल, तर म्हणलं साहेब नुसता तो अहवाल तुम्हाला ते सादर करणार आहेत मागास आयोग, तर तेवढा तुम्ही घ्या आणि नंतर आम्ही आल्यानंतर आपण चर्चा करून बाकीचे जे काही कुठल्याही समाजाला नाराज न करता आपल्याला सगळ्यांना घेऊन पुढे जायचंय आणि त्या पद्धतीनं आपण सगळेजण करतोय। मी या निमित्तानं स्पष्टपणे तुम्हाला सांगू शकतो इच्छितो की निवडणुका हा विषय आपल्याला तसा बघितलं तर नवा नाहीये, अनेक लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आपण लढवलेल्या आहेत, आपलं बारामतीचं निवडणुकीचं मॉडेल हे तसं बघितलं तर राज्यभर वेगवेगळ्या पद्धतीनं इतर लोक अवलंबतात। प्रत्येक मतदारांच्या पर्यंत आजपासून 3 वेळेला आपण त्या ठिकाणी पोहोचायचा प्रयत्न केला पाहिजे, म्हणजे आजपासून ज्यावेळेस तुम्हाला याद्या मिळतील मी आपल्याला हेही सांगतो की हे काम करत असताना कुठल्याही समाजाला मग मागासवर्गीय समाज असेल, आदिवासी समाज असेल, आमचा अल्पसंख्याक समाज असेल, हे कुणालाही तिथं असं बाबा आम्हाला इथं भीती वाटते, आम्हाला इथं कुणी वाली नाही, आम्ही एकटं पडलेलो आहे अशा प्रकारे कुणालाही वाटणार नाही, याबद्दलची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल। त्याच्यामध्ये कुणी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर मी अजिबात ते खपवून घेणार नाही, किती मला टोकाची भूमिका घ्यावी लागली तरी चालेल, हे पण मला सर्वांना या निमित्तानं सांगायचं आहे। माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे, मतदारांशी संवाद साधताना अतिशय नम्रपणे संवाद साधा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यांच्या अडचणी नोंदून घ्या, अडचणी नोंदून घेतल्यानंतर निवडणूक संपल्यानंतर पुन्हा मला सांगितलं की मी त्या
अर्थसंकल्पामध्ये त्या बऱ्याचशा गोष्टी ज्या महत्त्वाच्या असतील ते घेण्याचं काम मी करीनच आणि त्या अडचणीतनं निश्चितपणे मार्ग काढण्याचा अटोकाट प्रयत्न आपणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे। कोणत्याही कार्यकर्त्यांनी मेहरबानी करा, परंतु मतदारांशी अरेरावी किंवा उद्धट भाषेत बोलायचं नाही याची काळजी घ्या। आपल्याला बेरीज करायची आहे। आज आपण वेगवेगळ्या सहकारी मित्रांना पक्ष प्रवेश देऊन त्यामध्ये आपली बेरीज केलेली आहे, त्याच्यामध्ये मला त्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय की बाबा आज जे प्रवीण अटोळे आणि बाकीचे सगळे सहकारी आलेत ते आल्यामुळे आपलं जुन्यांचं काम होईल। जुन्यांनी पण काळजी करू नका, जुन्यांना सांभाळतो नव्याला पण सांभाळतो। त्याच्यामुळं आता हे आल्यावर आले का आमचं कसं व्हायचं, आमची संधी पुढची गेली का? बरं, इतके दिवस काय होतं, तुम्हाला दुसरा पर्याय नव्हता, आता पर्याय इकडं काय झालं, जातो तिकडं जातो तिकडं, आता जायला जातो तिकडं जातो तिकडं, तिकडे गेला तर कामाला इकडेच यायचंय, कामाला माझ्याशिवाय कोणी नाही। तुम्हाला मी छाती ठोकपणे सांगतो, काम करणार तर मीच करणार, दुसरा कोणाचा घास नाही। कारण जर असतं तर 15-17 वर्षात दिसलं असतं काम। तर मित्रांनो, अतिशय नम्रपणे तो संवाद साधा, कुठेही अरेरावीची भाषा त्या ठिकाणी करू नका। आपले शहराध्यक्ष आणि इतर प्रमुख पदाधिकारी त्यांचाही त्यांनी पण संपर्कामध्ये राहा, आणि जर यदा कदाचित आपल्या कार्यकर्त्याचं तिथं कुणाशी जमत नसलं तर त्या कार्यकर्त्यांनी तिथं जाऊ नये, दुसऱ्याला सांगावं बाबा हे जर माझं जरा जमत नाही तर माझ्याऐवजी तू तिथं जा असं करा, नाहीतर पुन्हा जाऊन ते जखमीवर मीठ चोळायचं काम करू नका। म्हणजे तो देणारा देणार नाही असं काही होता कामा नाही, हे पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन। आज महत्वाची एक गोष्ट तुमच्याशी मला बोलायची की एकमेकातील मतभेद बाजूला ठेवून मी जसं आपल्या सगळ्यांच्या करता काम करत असतो, मला कल्पना अनेक गटतात, आमचं मला बरेच जण सांगतात दादा आमचं तुमच्याशी भांडण नाही, परंतु राव ती माळेगावची भरती झाली त्याच्यात आमच्या गावचं कोणीच घेतलं नाही, अरे घेतलं नाही ती बोर्डाने घेतलं नाही, त्याच्यात माझा काय संबंध आहे? मी मार्ग काढतोय, मी केशवरावांशी बोललोय किंवा काही गावं राहिली तर मी मार्ग काढतो ना, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना। पण कुठं काही काही ठिकाणी आमचा ऊसच जात नाही, थोडस यावेळेस केशवराव पुरुषोत्तम दादा प्रशांत ह्या सगळ्यांचे अंदाज चुकले, महाराष्ट्राचे सगळ्यांना वाटलं टनेज 9 ते 10 टनांनी कमी होईल, दिलेप्रमाणे टनेज प्रत्येकाचं 9-10 टनांनी वाढलं। ते वाढल्यामुळं पहिल्यांदा जे काही वाटलं ते झालं नाही, परंतु मी नंतर पुरुषोत्तम दादाला फोन करून सांगितलं आता गेटकेन पूर्ण बंद करा, पूर्ण बंद करा, कारण माळेगावला तर गेटकेन घेतल्याशिवाय भावच निघत नाही, भाव 3411 पाहिजे आणि गेटकेन पण घ्यायचा नाही। काही प्रमाणात गेटकेन घेऊ, जास्त प्रमाणामध्ये सभासद घेऊ, असं करून मार्ग काढू, कारण आता खोडवे तर इतके झटपट तुटणार आहेत, म्हणजे रानं उठणार आहेत। काय अरे बाबा, या बोर्डाला कळलं नाही की माजी डायरेक्टर वैजनाथ गावडेंचा सल्ला घ्यायला पाहिजे होता, तो सल्ला घेतला असता तर टोळ्या गेल्या नसत्या तिकडे। मग तेच सांगतोय ना, मी तेच म्हणतोय, आता मी त्यांचा आता निवडणूक लागल्यावर काय करायचं ते करतो, तू काळजी करू नको। कुठलं ही महायुतीमध्ये जागा वाटप झाल्यावर कार्यालय तयार ठेव तू, फक्त बाकी काय करू नको। त्याच्यामध्ये या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू। विरोधी उमेदवार कुणी असला तरी एकाही माझ्या कार्यकर्त्यांनी पातळी सोडायची नाही, कुठेही वेडवाकडं बोलायचं नाही, पातळी सोडून भाषणं करायची नाही, कोणी उमेदवारांवर वैयक्तिक स्वरूपाची टीका करायच्या भानगडीत पडायचं नाही। निवडणुकीच्या निमित्तानं जी मंडळी भाषणं करणार आहेत त्यांनी ही गोष्ट पक्की मनामध्ये ठेवली पाहिजे, आपल्या एखाद्या वाक्याने आपल्या एखाद्या शब्दाने आपला उमेदवाराला कसली अडचण निर्माण होणार नाही। नेहमीप्रमाणे आपण केलेला विकास आणि पुढील 5 वर्षाच्या करता करत असणारा विकास, एक मात्र सांगा की कुणी काही म्हणा, पुढच्या वेळेस एनडीएच भारतामध्ये येणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच होणार आहेत, हे त्रिवार सत्य आहे। ज्या पद्धतीनं श्रीरामाचं मंदिर झालं
इतर वेगवेगळ्या वंदे भारत झाली, विमानतळ झाली, नॅशनल हायवे झाले, पालखी मार्ग झाले, ह्या सगळ्या गोष्टी आज भारत सरकारच्यामुळे झालेले आहेत। आम्ही पाठपुरावा केला, परंतु शेवटी पैसा तर तिकडून आला। आजपासून निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या मतीमध्ये बारामती सोडून कुठे जायचं नाही, आणि मला पुन्हा माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, छत्रपती कारखाना, दूध संघ बारामती, मार्केट कमिटी बारामती, खरेदी विक्री संघ बारामती, बारामती बँक, बारामती देखरेख संघ, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, माजी पदाधिकारी, या सगळ्यांनी मिळून हे काम करायचं। त्याच्यामध्ये हा करतोय, मला कुठे बोलवलंय, हे काही तुमच्या माझं घरचं लग्न नाही, हे आपलं प्रत्येकाचं काम आहे, आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी तिथं वेळ दिला पाहिजे। कुठली अडचण असेल मला तुम्ही सांगा, मी इथं नसताना हनुमान पाटलाला सांगा। हनुमान पाटील पूर्वी हे होते, मामलेदार होते, आता प्रांत झालेत, म्हणजे डेप्युटी कलेक्टर, त्यांचं प्रमोशन झालंय, त्यांनाही बारामतीतल्या गोष्टी माहिती आहेत, मग ते माझ्या कानावर त्या ठिकाणी घालतील। परंतु परस्परातील मतभेदांची चर्चा, फोनवर गप्पा, एकमेकांच्या विषयी पारावर बसून लूज टॉक करणं, ह्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे। काही काही म्हणतील, दादा मी सहज गमतीनं बोललो, गंमत नको, लोकसभेचं मतदान होईपर्यंत नको गंमत शंमत सगळं बाजू म्हणतील, नाहीतर दादा त्याचं काढायला मी असं बोललो, अरे त्याचं काढायचं मी बघील, तू कशाला काढतोय, हे नाहीतर फार पळवाटा असतात। नाही दादा मी असं का बोललो, त्याच्या मनात काय ती काढून घ्यायचा प्रयत्न केला, ती नक्की काय करणार आहे, ते नक्की काय करणार आहे ते आपण बघू। तुम्ही मात्र व्यवस्थितपणे काम करा असं मला या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे। आणि एक मात्र गोष्ट महत्त्वाची आहे की निवडणुकीनंतर ज्या समित्या जेथे जेथे नियुक्ती करायची वेळ येईल, त्यावेळेस बूथवाईज कार्यकर्त्यांनी पण कशा पद्धतीनं काम केलंय, काय केलंय। आता मागं तरी थोडंसं मला वरिष्ठांच्या कानावर काही गोष्टी घालाव्या लागायच्या, आता आपणच वरिष्ठ, आता कोणाची काम, त्याच्यावर आपण घेतो निर्णय फायनल। त्याच्यामध्ये लोकशाही पद्धतीने मी सगळ्यांशी चर्चा करीन। आता काल पण राज्यसभेच्या जागा ठरवताना आम्ही सगळ्यांशी चर्चा केली, आज ती एक चांगली बातमी आहे। साईच्या साई जागा बिनविरोध निवडून आल्या, कारण ज्यांनी एक सातवा फॉर्म भरला होता त्याचा फॉर्मच बाद झाला, त्याच्यामुळं साई जागा निवडून आल्या। तीन भाजपच्या, एक आपली, एक सेनेची आणि एक काँग्रेसची, अशा पद्धतीनं तिथलाही निकाल लागलेला आहे। त्याच्यामध्ये राज्यात कोणत्याही लोकप्रतिनिधीनं केली नसतील इतकी विकास कामं आपण आपल्या बारामतीमध्ये करण्याचा प्रयत्न केला, अर्थात सगळी कामं झाली हा माझा दावा नाही, राहिलेली पण कामं आपणच करणार आहोत। ही कामं केलेलीच खरी बारा हीच आपली शक्ती आहे, आणि त्यामुळं नकारात्मक बोलण्यापेक्षा आपण केलेली कामं हीच त्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करा। मी आता पुरवणी मागण्याच्या निमित्तानं पण हे परवा जनाई सिरसाईचे पण पैसे वगैरे त्याच्यामध्ये टाकतोय, तिथंही मी काही लोकांना बसवलेलं आहे आणि तिथंही चांगल्या पद्धतीने। मला मात्र हा पुरुषोत्तम दादा, त्याच्यात तुमची एक मदत पाहिजे, आणि केशवराव तुमची पण, हे जरा जनाई सिरसाईची कामं करताना मला काहींनी सांगितलं की मधी पुरंदरला सोमेश्वर कारखान्याचे काही इंजिनियर घेतले, तर ते खूप चांगलं काम केलं, मला जिरायत भागातली पण लोक सांगून दादा ते इरिगेशन किंवा कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळतं त्याच्यापेक्षा ह्यांचं काम चांगलं आहे। तर तशा पद्धतीनं आपण जरा या दोन्ही ठिकाणी कामं, आणि हनुमंतराव तुम्ही पण लक्षात ठेवा, शेवटी तिथं दोन्ही तिन्ही ठिकाणी अधिकारी आपलेच आहेत, त्यांना सांगायचं दादांच्या सक्त सूचना आहेत, आणि काम बेस्टमधली बेस्ट जो इलेक्ट्रिक मोटार कंपनी असेल ती मोटार घेऊ, बेस्टमधलं बेस्ट पंप जे आता नवीन कमी विजेमध्ये जास्त पाणी फेकणारे पंप मार्केटमध्ये आलेले आहेत, त्याप्रकारे आपण सगळं त्या बाबतीमध्ये करू। आणि त्यात केशवराव तुम्ही पण थोडंसं जनाईच्या बद्दल मला सहकार्य करा, मी शिरसाईच्या बद्दल पण तुम्ही जरा लक्ष द्या, मी विरधवलला पण सांगण्याचा प्रयत्न करू, परंतु शेवटी तालुका आपला आहे आणि त्याच्यामुळं काही पाणी आपलं दौडला जातं नाही असं नाही, पण ह्या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचं काम करू असं मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे। इतर पण वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये मी आता काही फोर लेनची पण कामं करतोय, काही ती पण कामं घ्यायला सांगितलेले आहेत,
बरेच दिवस मला बारामतीकर म्हणत होते दादा एक फलटण बारामती रोड कडन इंदापूर बारामती रोड कड एक असा रस्ता पलीकडन काढा म्हणजे एक रिंग रोड बारामतीला होईल आणि त्याला नीटपणे भूसंपादनाचा मोबदला दी तो जरा कळवटीतन रस्ता येईल परंतु तो रस्ता तिथे झाला फोर लेन की आजूबाजूच्या जमिनीच्या किमती वाढतात खोटं नाही सांगत मी आता बारामतीत कामं चाललीत ना जिथं जिथं सुशोभीकरणाची कामं चाललीत गार्डनची कामं चाललीत काही वेगळी कामं विकासाची चाललीत त्यामुळे तिथल्या बाजार भावाचा रेट 1000-2000 रुपये स्क्वेअर फीटनं वाढलाय त्याच्यामुळं लोकांचं त्याच्यातनं भलंच होतं ही गोष्ट देखील विसरता कामा नये अशा पद्धतीनं माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे आणि वेळ पण बराच झालेला आहे परंतु माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे की बूथ वाईज दोन्ही डगरीवर हात ठेवण्याचा प्रयत्न करू नका काय झालं आता हा काय हो चाललंय साहेब आपल्यामध्ये त्या सगळ्या काय झालंय वरसगाव पानशेत खडकवासला टेमघर पुण्याला एक पाणी कमी असल्यामुळं पावसाळा सुरू होईपर्यंत त्यांनाही पाणी ठेवायचंय आणि इकडेही पाणी द्यायचं अशी जरा ओढाताण चाललेली आहे कारण तिथनं काही लाख लोक तिथं राहत आहेत आपली पण महत्वाची लोक आहेत अशा पद्धतीनं माझं नियोजन चाललेलं आहे काय अक्षर तर काही वाचताच नव्ह काय मग द्राक्षाचं केलं ना परवा मीटिंग घेऊन काय आता मला तिकडे येऊन मागे येऊन भेट मला ऐकायला येत नाही आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत कुणी काय करावं तो त्यांचा अधिकार आहे तर ह्या पद्धतीनं बूथ समित्यांनी आणि हा दुसरं बूथ कमिट्या करताना त्या मतदान केंद्रावर जो वेगवेगळा समाज आहे त्या सगळ्या समाजातला घटक मेंबर पाहिजे थोडीशी संख्या वाढली तरी चालेल त्याच्यात काही महिला घ्याव्या लागल्या तरी चालेल काही महिला ऍक्टिव्ह आहेत तर त्याही त्याच्यामध्ये घ्या 50 प्रमुख त्याच्याही बाबतीमध्ये या पद्धतीनं आपण करूया माझी आपल्याला विनंती आहे की मधून अधून मी तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेन कामं तर होतच राहतील परंतु ही निवडणूक आपल्या दृष्टीने फार महत्वाची आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो आणि आपण मोठ्या संख्येने इथं आल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपली रजा घेतो जय जय महाराज